ग्लोबल मनी मेकर फ्रॉम शिर्डी या कंपनीचे बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आपण या सुनीता गागरे यांना 26 एप्रिलला सेल केलेली होती आणि आज त्यांना 2.5 महिने झाले ते कंटिन्यू यूज करतायत. मग त्यांना सांध्यावातासाठी आपण ही रेफर केलेली होती. मग त्यांना त्याच्यातून काय रिझल्ट आला आज हे त्यांच्या तोंडून आपण ऐकू. सांध्याचा त्रास होता मला जास्त, पण मग कमी झाला होता मला. आणखीन काय त्रास होता तुम्हाला? हेच अंगावरचं पांढरं दुसरं म्हणजे पांढरं हे जे पोड आहे तुम्हाला किती वर्षापासून आहे? बऱ्याच दिवसापासून, लहानपण म्हणजे लहानपणापासून आहे पोड आहे. मग आता 2.5 महिन्यात तुम्हाला किती चेंज झाला, त्याच्यामध्ये किती फरक पडला? ब्लॅकनेस किती आला? 25%. 25% फरक तुम्हाला 2.5 महिने. सांध्यावाताचा त्रास पूर्ण केलाय. यांना आपण सांध्यावातासाठी रेफर केलेलं होतं, पण त्यांचं जे हे पांढरे डाग आहे त्यांना लहानपणापासून आहे आणि 2.5 महिन्यानंतर हे जे त्यांचे पांढरे डाग आता तरी 25 ते 30% पर्यंत त्यांना चांगल्यापैकी फरक त्याच्यामध्ये झालेला आहे आणि आता ते कंटिन्यू यूज करतायत. थँक्यू.